यवतमाळमधील 2 जण अझरबैजानमध्ये अडकलेत. अझरबैजानची राजधानी बाकूमध्ये दोघे जण अडकलेत. पाकिस्तानी सीमेवरून भारतात जाणारी विमानं रोखल्यानं त्या ठिकाणी अडकलेत. अझरबैजान सरकारकडून कोणतीच मदत न मिळाल्याने भारतीय नागरिक मात्र हवालदिल झालेत. किशोर गोपलाणी आणि रेणुका गोपलाणी अशी दोघांची नावं आहेत. गुजरात, दिल्लीसह देशभरातील अनेक नागरिक 48 तासांपासून अझरबैजानमध्ये. शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे. कोणी दुबई मार्गे, कोणी शारजा, कोणी दोहा, कोणी कतार या मार्गे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे, कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे. नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे. आमचा स्वतःचा, माझा आणि माझे मिसेसचा वाया शारजा रिटर्न आहे. संध्याकाळी 7 वाजता आमची वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी 4 वाजता शक्यतो नागपूरला पोहोचतो.